1 मोठी वाटी तांदूळ ते आपण याच्यामध्ये धुवून घेणार आहोत। त्याच वाटीने आपण हरभऱ्याची डाळ अर्धी वाटी घेणार आहोत। आणि अर्धी वाटी उडदाची डाळ। तांदूळ आणि डाळ हे स्वच्छ धुवून घ्यायचं 2-3 पाण्याने आणि 5 ते 6 तास भिजत घालायचं। आता हे दोन्ही धुवून घेतलेले याच्यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत भिजण्यासाठी। हे 5 ते 6 तास भिजत घालायचे आणि त्याच्यानंतर मग दळून घ्यायचं। आता आपलं हरभऱ्याची डाळ आणि तांदूळ हे दोन्ही पण भिजलेले आहे। आता आपण दळून घेऊया। थोडंसं पाणी टाकून दळून घेऊया। आता आपण तांदूळ पण दळून घेऊया। त्याच्यात पण आपण पाणी टाकू आणि दळून घ्यायचं आहे। हे पण याच्यात टाकून देऊ। आता हे व्यवस्थित मिक्स करू। छान मिक्स करून घ्यायचं आणि रात्रभर झाकून ठेवायचं हे पीठ। आपले पीठ हे छान फुलून आले आहे। छान ते पीठ आंबलं आहे। रात्रभर ठेवलं होतं। भज्याच्या पिठासारखं झालेलं आहे। ते आता एका भांड्यात आता आपण काढून घेत आहोत। आपल्याला जेवढं पीठ लागेल तेवढंच पीठ घ्यायचं आणि त्याच्यामध्येच मीठ आणि ते टाकायचं। बेकिंग सोडा आहे हा आणि तेल। सोडा टाकते हा खायचा सोडा, बेकिंग सोडा। मीठ टाकते चवीनुसार आणि हिरवी मिरचीची पेस्ट। आलं याच्यामध्ये आलं, लसूण आणि हिरवी मिरची टाकून याची पेस्ट केलेली ती थोडीशी टाकायची। मिक्स करून घ्यायचं। आता आपण याच्यामध्ये तेल टाकून 1-2 थेंब तेल टाकायचं। आता याच्यामध्ये आपल्याला पीठ टाकायचं आहे। या पद्धतीने सगळे याच्यामध्ये आपण पीठ टाकून घेणार आहोत। आता आपण सगळे याच्यामध्ये पीठ टाकलं आहे। आता याच्यावरती झाकण ठेवणार आहोत आणि अर्धा मिनिट मीडियम गॅस करायचा, त्याच्यानंतर स्लो गॅस ठेवायचा।
झाला आहे. आपण स्लो गॅस करू. आता याच्यावरचं पीठ सुकलं आहे, हाताला चिटकत नाही. आता आपण उलटणार आहोत. गोल्डन ब्राऊन झालं की कुडकुडीत लागतं खायला. ह्या असे या पद्धतीने आपण सगळे करून घेणार आहोत. आपण सगळे आपले उलटून घेतले आहेत आणि आता याच्यावरती झाकण ठेवायचं नाही. हे असेच होऊन द्यायचे दुसऱ्या साईडने. आता हे दोन्ही साईडने झालेले आहेत. आता आपण हे सगळे काढून घेणार आहोत. एकदम सॉफ्ट झालेला आहे, स्पंज आला आहे त्याला.